वादळात सापडला पिशी. लेखक माला कुमार आणि मनीषा चौधरी. पिशीला दुःखी आणि एकटे वाटत होते. कालपर्यंत तो एका मंटारे जातीच्या गटाचा भाग होता, जे अंदमान आणि निकोबार बेटांच्या किनाऱ्यापासून दूर जाऊन भरपूर मासे खात असत. कसे ते सुंदर हिंदी महासागराच्या पाण्यात उड्या मारत होते. जेव्हा त्याला समोर एक जहाज दिसले, पिशीने पाण्यात जोरदार झेप घेतली. त्याचे मित्र इकडे तिकडे विखुरले गेले. पिशीने आपले भले मोठे पंख फडकवून सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला. तेथे विजांचा लखलखाट झाला आणि नंतर ढगांचा गडगडाटही झाला. पिशीने आपले भान गमावले. त्याच्यासाठी तो महासागर काळा किट्ट झाला होता. एका मोठ्या वळणदार लाटेने त्याला थेट जहाजाखाली ढकलून दिले. त्याच्या पोटावर एक जखम झाली. त्याला माहित होते की त्याला काय करायचे आहे. त्याला त्याच्या मित्रांना शोधायचे होते, पण आधी त्याच्या जखमेचे ठीक होणे गरजेचे होते. तो जलद गतीने किनाऱ्याच्या दिशेने पोहू लागला. पिशीचं हृदय जोरात धडधडत होतं. काश तो इतका मोठा नसता. 10 मीटर लांब आणि 900 किलोपेक्षा अधिक वजनी. त्याला रुग्णालयात जायचे होते लवकरच. हा त्याच्या जीवनाचा प्रश्न होता. तेवढ्यात त्याला किनाऱ्याजवळ दीपस्तंभ दिसला. त्याने आनंदाने उडी मारली. पिशी रुग्णालयात पोहोचला होता, निसर्गाच्या रुग्णालयात. माशांचा एक मोठा समूह लगेचच त्याच्या भोवती पोहू लागला. इतर वेळी तो ज्या माशांना खात असे, आता तेच त्याच्यासाठी नर्स बनले. त्यांनी त्याच्या पोटाची खोलवर जखम साफ केली. क्लीनर फिश माशांनी त्वचेचे निघालेले तुकडे खाऊन टाकले. लवकरच पिशीला बरे वाटायला लागले. आता त्याला 5000 प्रजातींचा जलजीव असलेला हिंदी महासागर जास्त आवडू लागला. बरं का, या व्हिडिओला पसंत करायला आणि त्यासोबत सामायिक करायला विसरू नका आणि खालील बाजूस आपले मत नक्की नोंदवा.